नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत आमच्या गावाच्या तलावावर मासे पकडण्यासाठी. तर बंटी आणि अभिषेक गेला आहे पुढे, आपण आता निघत आहोत. तर चला. I could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. Even when I ran away, you're all that I could see. You're all that I could see. When I could hardly walk on my own, I had to lift myself out of the trench. तर बंटी आणि अभिषेक तलावावर पोचलेले आहेत आणि मी आता पोचेन थोड्या वेळात. Haven't I suffered enough to let you go? Right for all that you, I had you gone. I'm right for all that you, right for all that you, I had you gone. I'm right for all that you, right for all that you, I had you gone. I'm right for all that. तर आता तलावावर पोचलेलो आहोत आणि हे आधीच आलेले तिघंजण आहेत. एक माझ्या काकाचा मुलगा आहे छोटा, तो तिकडे आहे. आणि नक्कीच पहिलाच तिसरा आहे तिसरा आहे का मित्रांनो? कुठला मासा आहे हो? इंग्लिश मासा. तिलापिया. बघू. छोटा आहे पण कामावरत आहे. तिलापिया मासा. नक्कीच. आपण कशा प्रकारे मासे पकडतो बंटी? गलाच्या आणि साह्याने. काय आहे तो दुसरा? आणले गल आणले. गव्हाचा पीठ. खूप चांगली टेक्निक आहे मित्रांनो. गव्हाचं पीठ आणि एक काठी घेतली, त्यांनी त्याला धागा बांधला आणि गळ लावला. गल नाही का आणले. त्याच्यापेक्षा मोठा मासा करून दाखवून. आणि आणखी एक मासा गळायला लागलेला मित्रांनो. वरती काठी बाजूला बघू शकता तुम्ही. आणि रोहितला सुद्धा एक मासा सापडला. त्याला सुद्धा एक सापडलेला आहे. बघू शकता, हा थोडा मोठा आहे साईज मध्ये. बघू. मित्रांनो, तल्याजवळच आमच्या गावदेवी आईचं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, छोटंसं मंदिर आहे. I could wait 1,000 days. You never wait for me. You never wait for me. सकाळपासून खूप जोरात पाऊस लागलाय आणि रोहित सांगतोय की जर जोरात पाऊस आला तर पूर्ण मासे तलाच्या बाहेर येतात. आणि बंटीला आणखी एक मासा सापडलाय. पुढे बोलला प्युअर काला आहे हो ना. गलातली निघली का? निघले. उचल. नको घ्या. सगळ्या गाबुलीत भरलेले मासे आहे ना मित्रांनो. एक छोटा मासा सापडलेला आहे गलाला आणि तो बंटी सोडत आहे. सुटला का? आधीच सुटला तो. आणि पाऊस खूपच जोरात आहे सकाळपासून.
माहिती लागतं ना त्या शाबास. काय बोलतो अभिषेक? तो मासा आता शिकाऱ्याने त्यांना सांगल, शिकारी आल्या तुम्ही जाऊ. गाला लागू नका आता कोणाच्या. त्याची मुलं आपल्या आता वांद होती सर्व काही. अशा प्रकारे गव्हाचा पीठ गालाला लावतात आणि गालाला मासे पकडतात. आणि अभिषेक आता आपल्याला दाखवतोय की गळ कशा प्रकारे बांधतात. रोहन पाडेकर. तर आम्ही इथे येऊन 5-10 मिनटंच झालेत मित्रांनो, पण तरी खूप मासे पकडलेत. 7-8 मासे तरी पकडलेत आम्ही. आणि मित्र काय म्हणणं आहे तुझं कशावरून? फिशिंगबद्दल? मजा येते. हां, मजा येते. खूप मजा येते. आणि तुम्ही कधी कधी येता का इथे? का रोज येता? नाही, कधीतरी. कधीतरी हप्त्यातून? हां, ठीक आहे. म्हणजे रोज आल्यावर मासे पकडूनच जाता का? का कधी रिकामे हात पण गेलेले? नाही रिकामे येत नाही. रिकामे हात कधीच नाही गेले? तर नक्कीच रोहन यांच्या हाताला मासे खूप जास्त प्रमाणात लागतात आणि ते खाली हात कधी गेलेच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आज देखील त्यांनी 10 मिनटामध्ये 7-8 मासे तरी पकडलेले आहेत. छोटे आहेत, मोठे आहेत. तर बघू आता गळ्याला मासा लागतो काय आहे. तर आता अभिषेक सुद्धा मासे पकडतोय. तर बघूया त्याच्या गळ्याला मासे लागतात का. तर अभिषेकला मासा लागलेला आहे, पहिलाच मासा. बघू शकता तुम्ही, 2 मासे लागलेत एकदाच. रोहितला सुद्धा लागला आणि अभिषेकला सुद्धा लागला. तर अभिषेक काय म्हणणं आहे तुझा? पहिला मासा पकडलाय तू आज. गालाची बांधणी बघ बसली. हा, जबरदस्त बांधणी केली अभिषेकाने. त्यांनी काठी पण नाही लावली. त्याची थोडी वेगळी पद्धत आहे गलवायची. तर अभिषेक काय म्हणणं, तुझी पद्धत म्हणजे वेगळी आहे थोडी? वेगळी, यांच्यापेक्षा वेगळी आहे. थोडी युनिक काहीतरी तू केलंय. मासा लागल्यावर जाऊ शकत नाही आपल्या गालाला. आता हातामध्ये अडकवता येऊ. तर तू कधीपासून हे मासे गळवण्याची पद्धत करतो? रात लवकर. रोहित, तू असं का टाकलंय? मासे जवळ येण्यासाठी. असं काना टाकल्यावर मासे जवळ येतात. जवळ येऊन मासे मिठी मारतात. मिठी नाही, मग ते जवळ आलं ना का आपण गल लांब टाकायचा, तेव्हा ते दुसरे मासे येतील मोठ्या. मग ते पीठ खाऊन जातात छोटे मासे.
गावान जाम मोठा होता. ये तगरी भिजलो रे गे सुटला शुभम. सुपला. अभिषेक किती मासे सोडले तू? 4 मासे सुटले माझ्याकडून. वासनीला कमी येतील म्हणा तर मासे 4 सुटले बोलले. परवाकी बेकार आहे नाही, मासे लगेच कमी देतात. जेवढे सुटतील तेवढे मासे कमी. असं आहे का? एक तेरा तो मेरा असं करते लोक. गलवाला आल्या आज ना मासे भेटले तर आता लागलेला दुसऱ्या भेटलेला पण तिकडेच होतो. तिकडे भेटतो. छोटे छोटे मासे पकडतोय हा माणूस. अभिषेक कडू उचल तो पाण्यात टाक. अरे बाबा मासा एक तरी डिमांड आहे का नाही काहीतरी मला. गांडूल हो गांडूल. तुरंत कोणता आहे का? ये मच्छी आहे ना, तुरंत आहे का? सब आता है अपने को. काय म्हणते का ना सेट. आणि मी पण एक ट्राय केली. 4 आदमी उतर के इधर के एक मासा तर सापडलाय. हलकर मारूंगा ना सब बघू मच्छी शकता बैठ तुम्ही. जाएगा. कार हिट संपला. माझा घरी जायचं. किती मासे पकडले बघू. आता हे फ्राय करू. लगेच फ्राय करू आणि लगेच खाऊ. फ्राय करून पण दाखवू बरं. हां तर निघतो आहे मग आता. आणि अर्ध्या तासात खूप मासे पकडलेत आणि आता आम्ही थोड्या वेळात ते फ्राय करून तुम्हाला दाखवू. पकडलेले मासे तल्यावरचे. तर मित्रांनो रोहित आता मच्छी साफ करून घेतोय. बघू शकता तुम्ही. मासे आता साफ करून झाले आहेत. आता धुवून घेतोय तो. खूप मासे भेटलेले छोटे छोटे. जास्त छोटे होते ते सोडून दिले आम्ही. थोडे आता घेतलेत. आता
त्यांना मस्तपैकी मीठ मसाला लावून फ्राय करू आपण. पोटान घातले असते तर आता मासे मसाल्यात कालवत आहेत. सर्वात आधी मसाला अद्रक लसूण पेस्ट, थोडा मीठ, मसाला नाही गरम मसाला, धना पावडर, मसाला मसाला का मिक्स करून घेत त्यांना. थोडं तेल टाकू त्याच्यात, चांगल्या प्रकारे मिक्स होईल तो. थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवू, नंतर त्यांना फ्राय करायला घेऊ. थोडीशी हलद, टाक जराशी मसाला पाहिजे का? मसाला टाक बस. आतमध्ये जेवढा मसाला शिजेल तेवढा बरा आहे. वा, तर मासे फ्राय होतात तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. गरम आहे. तर खूप चांगले झाले आहेत मासे, तुम्ही बघू शकता. एवढी मेहनत केल्यानंतर छान असं भोजन